नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल सौंदर्य डिझायनरमध्ये स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पानगळा बनवणार आहोत। पानगळ्याला पॅचवर्कची डिझाईन टाकणार आहोत। तर ही बॅकनेकची डिझाईन मी बनवते, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। ही जी ब्लाउजची ब्लाउजचा जो कपडा आहे हा अस्तरचा आहे, मी कटिंग करून ठेवलेला। आणि पॅच जो बनवायचा आहे हा साडीतला मी एवढा कपडा घेतलेला आहे, त्याचा आपण पॅच बनवणार आहोत। कॅनव्हास टाकून बनवायचा आहे आज आपल्याला हा गळा। तर कॅनव्हास कसं कटिंग करायचं बहुतेकांना जमत नाही, तर मी सोपी पद्धत दाखवते। आपला गळा जेवढा आहे तेवढा आपण गळा डायरेक्ट याच्यावरती कॅनव्हास ठेवून, म्हणजे आपलं जे ब्लाउज पीस कट केलेलं असतं त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आणि मग आपण तो कटिंग करायचा। तर माझा या क्लायंटचा गळा आहे 9.5चा, 13ची उंची आहे। मी प्लस 1 मिळून 14 घेतले। 13ची उंची पूर्ण आपल्याला शिवून 13ची बनवायची आहे आणि त्यात 9.5चा गळा आहे। तर 1 2 3 आणि 3.5ची मागची पट्टी आपली शिल्लक राहते 3.5। तर स्टिचिंगसाठी मी अर्धा इंच घेत असते। तर इथपर्यंत आपल्याला 9.5चा गळा हा पूर्ण तयार येईल। त्यानुसार आपण अस्तरावरतीच अशा पद्धतीने कटिंग करत जायची, तर ती सोपी जाते आपल्याला। अशा पद्धतीने पानगळा आपण ड्रॉ करून घेऊ। इथे आपण नॉट टाकू। मी कटिंग करून घेते। अशा पद्धतीने हा पानगळा मी कटिंग केलेला आहे। तर मी इथे पूर्ण हे कटिंग केलं नाही, कारण मग आपला गळा जास्त फाकतो। नंतर आपण जेव्हा स्टिच करतो तेव्हा हे असं आपल्याकडनं लांब लांब होऊन जातं शोल्डरच्या इथे। मग त्यामुळे हा असली असा जर स्टिच केला, नंतर पलटी मारायच्या वेळेस कटिंग करायचा।